नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला अंड्याचा रस्सा कालवण बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 1 इंच आलं तुकडे करून घेतले, सुक्क खोबरं अर्धे वाटीचा अर्धा भाग घेतलाय मी, छोटे तुकडे करून भाजून घेतलेला आहे, आणि 1 गड्डी लसूण असं सोलून घेतलेले, त्यामध्ये पाकळ्या 8 ते 10 आहेत। छोटा 1 चमचा सफेद तीळ बघा भाजून घेतलेले आहे ते, आणि छोटा अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत भाजून। आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा वापरायचा ना, 1 नंबर रस्सा होतोय। हे एवढंच वाटण मी बारीक करून घेते। मसाला बारीक करून घेतलेला आहे, अशा प्रकारे बारीक केला, ह्याच्यापेक्षा बारीक केला तरी चालेल। 6 अंडे मी शिजवून घेतलेले आहेत आणि सोलून घेतलेले, त्याला फक्त एकदाच असं कट मारायचे। एकदम सोपी रेसिपी आहे आणि 1 नंबर चवीला लागणार, तुम्ही करून बघा। साहित्य पण कमी साहित्यात तुम्हाला मी दाखवलेलं आहे। खूप साऱ्या अशा मी रेसिपी तुम्हाला दाखवल्या झटपट होण्याच्या। टोप गरम करायला ठेवला, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर तेल तुम्ही फक्त तुमच्या आवडीप्रमाणे करा, 1 ते 1.5 चमचा टाकायचा। अंड्याचं कालवण ह्याचं कालवण तर थोडंसं तेल ना जास्त असावं, तर 1च चमचा टाकलेला आहे आणि कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, गॅस बारीक करते आणि त्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा जिरे चांगले तडतडून द्यायचे। 1 पाकळी फक्त मी कुटून घेतलेली आहे। चांगलं तडतडलं नाही की हा मसाला जो आपण मिक्सरला बारीक केला ना, तो टाकून द्यायचा आणि हा चांगला परतून घ्यायचा। आपल्याला ह्याच्यात तेल सुटस्तोवर परतून घ्यायचं आहे। तेल सुटस्तोवर परतून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची। ही आपली घरची हळद आहे आणि परतून घ्यायचं चांगलं। त्याच्यामध्ये बघा ही कांदा लसूण मसाला, तुमच्याकडे कोणता पण मसाला असेल तर तो टाका, आणि जर तुमच्याकडे जर मिरची पावडर असेल ना, त्याच्यावर थोडासा मग गरम मसाला टाका। आता हे थोडंसं आपण परतून घेऊया। मसाला टाकल्यानंतर बघा असं छान असं परतून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये आता अंडे टाकून द्यायचे आणि चवीनुसार मीठ टाकून हलवून घ्यायचं। अंडी टाकल्यानंतर परतून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा हलकं गरम पाणी टाकायचं, गार पाणी टाकायचं नाही। 1 मिनिटभर परतून घेतलेलं आहे। आता ह्यात जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकायचं। तर हे मसाल्याच्या भांड्यामध्ये जे आपण पाणी ओतून घेतले बघा, पण हे पण गरमच पाणी आहे। आता हे मी हलवून घेते, हलवून घेतलेलं आहे आणि एवढं पाणी रस्सा केलेला आहे बघा। आता हे चांगलं आपण उकळून देऊया। किती मस्त असं उकळले बघा, 10 मिनिटं झाले हे उकळते बारीक एकदम गॅसवर। तर बघा किती रस्सा भाजी एकदम छान अशी झालेली आहे। अशा पद्धतीत करा। आपण ह्याच्यात कांद्याचा वापर केलेला नाही आणि कमी साहित्यामध्ये मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे। 1 नंबर चव लागेल, तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।